नमस्कार मास्टर रेसिपीजमध्ये स्वागत। आणि आता मी जी कुठली भजी बनवणार आहे त्याचं नाव मी घेणार नाही आहे, तुम्हाला ती ओळखायची आहेत कुठली भजी आहेत। हां, कधी ओळखाल? भजी झाल्यानंतर। मी फक्त आत्ता कृती दाखवतो, बघा गंमत कशी आहे। तरी मी एक काम करतो, तुम्हाला अगदी एक सेकंदात दाखवतो की काय काय वापरतो आहे। याला आपण बारीक करून घेऊ। हे वाटून आणलं जे काय होतं त्यामध्ये भरपूर शिरलेली बारीक कोथिंबीर, त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं, लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला कांदा, हिरव्या मिरच्या आणि विष्णूजींचा हिंग, याला छान आपण एकत्र करून घेऊ। आणि यामध्ये एक 2 चमचे कॉर्नस्टार्च आपण घातला आहे, जेणेकरून आपली भजी किंवा पकोडे खुसखुशीत होतील। थोडीशी हळद मी यामध्ये घालणार आहे। हे आपण हाफ फ्राय केलेत। आता जे लोक कमर्शियली पकोडे वगैरे बनवत असतील त्यांना एक छोटीशी टिप देतो, हे जे असं छोटं छोटं उरलं असतं ना ते फेकून न देता ते घेऊन परत आपल्या पकोड्याच्या मिक्समध्ये घालायचं। आता हे हाफ झाले की आधीचे टाकू आणि यांना फुल फ्राय करू। हा आहे खासियत बाजार। ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजार मध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खालती डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा। आता शेवटी या पकोड्यांचं नाव घ्यायला पाहिजे ना, घेऊ का? नाव घ्या, नाव कोणाचं घेऊ? आज केलेल्या पकोड्याचं नावच मी घेऊ, त्याचं नाव आहे चण्याच्या डाळीचे पकोडे किंवा भिजलेल्या चण्याच्या डाळीचे पकोडे। पाहत राहा मास्टर रेसिपीज।